नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज थोडंसं आउटडोअरला शूटिंग करायला आलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आमचा जो चॅनल आहे टेक्निकल शिष्य, त्यावरती मी मागच्या 2 वीकपासून व्हिडिओज अपलोड नाही केले. आता थोडंसं चेंज करणार मी त्याच्या व्हिडिओ अपलोडिंगमध्ये. तर तुम्हाला हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझं नाव प्रथमेश जाधव, तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य. तर तुम्ही मला जर पहिल्यांदाच बघत असाल चॅनलवरती, आता चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिष्य जो चॅनल आहे तुम्हाला दररोज नवनवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतात, जे पूर्णपणे मराठीतनं असतात व या व्हिडिओजद्वारे तुम्हाला टेकबद्दलची प्रत्येक माहिती मराठीतनं दिली जाते. तर आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हा जो टेक शिष्य चॅनल आहे ते मी मागच्या 2 वीकपासून व्हिडिओ अपलोड नाही केले. जसं की मी तुम्हाला बोललो की माझे एक्झाम चालू होते युनिव्हर्सिटीचे, ते आत्ताच एक्झाम संपलेत. तर आता तुम्हाला मंडेपासून रेग्युलर व्हिडिओज बघायला भेटतील. आपले 9 PM आता व्हिडिओज बघायला भेटतील. पहिले 8:30 यायचे, आता 9 PM व्हिडिओज रेग्युलर बघायला भेटतील. ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी स्मार्टफोन्सबद्दलचे इन्फॉर्मेशन सांगत जाईल. आता जास्त करून खूप सारे स्मार्टफोन्स नवीन लॉन्च होत आहेत. तर तुमची जी स्मार्टफोनची चॉईस आहे पहिला एक स्मार्टफोन घेताना, कारण प्रत्येकजण पहिल्यांदा स्मार्टफोन घेतो, तो खूप सारा विचार करून तो स्मार्टफोन घेतो. तर ही तुमची जी चॉईस आहे स्मार्टफोन घेण्याची, ती परफेक्ट कशी होऊ शकते हेच आमचा ह्याच्यामागचा मूळ हेतू आहे. तर ह्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला प्रत्येक स्मार्टफोनबद्दलची इन्फॉर्मेशन समजत जाईल व अजून आपल्याला कुठल्या टेक्नॉलॉजीज बघायला भेटतात तेही तुम्हाला व्हिडिओजमध्ये भेटतीलच. आणि दर सॅटर्डेला म्हणजे वीकली तुम्हाला एक टेक्नॉलॉजी एक्सप्लेन व्हिडिओ बघायला भेटेल आणि आपल्या स्मार्टफोन रिव्ह्यूज आणि बाकीच्या व्हिडिओज तर तुम्हाला भेटतीलच. म्हणून हा जो चॅनल आहे टेक्निकल शिष्याला आता सबस्क्राईब करा, बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. तर हा टेक्निकल शिष्य जो चॅनल आहे ते तुम्हाला मराठीतनं टेक व्हिडिओज दिले जातात. ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आपल्या मराठी भाषेत भेटतात. म्हणून आपल्या मराठी भाषेला सपोर्ट करण्यासाठी व मराठीमध्ये टेक चॅनल आपला पुढे अजून चालू ठेवण्यासाठी आताच आपल्या चॅनलवरती आता 200 सबस्क्रायबर लवकरच पार होतील. तर लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करायला विसरू नका. तर आपण भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 9 वाजता. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.